कबड्डी खुलागड एसएसएम विरुद्ध दोस्तिको कबड्डी खुलागड कबड्डी खुलागड दोन्ही संघाला विनंती कृपया आपण आपले खेळाडू घेऊन पटांगण क्रमांक 1 वरती उपस्थित व्हायचं आहे. कबड्डी खुलागड एसएसएम विरुद्ध दोस्तिको रामेश्वराचा 7वा शिवरात्री महोत्सव आणि आजचा हा 3रा दिवस त्यानिमित्त या ठिकाणी उपस्थित सर्व शिवभक्तांचं श्री रामेश्वर उत्सव मंडळाच्या वतीनं मनपूर्वक स्वागत. कबड्डी सत्र आणि क्रिकेटचं सत्र या ठिकाणी सुरू आहे. गुरुप्रसाद तोरणकर उत्सवमंडळाचे जिल्हा प्रमुख गुरुप्रसाद तोरणकर आपण कार्यालयामध्ये संपर्क करावे. क्रिकेटच्या पटांगणावरती चालू होणारा सामना शिवतीर्थ गावकरी भाऊ विरुद्ध मित्रत्व पंच अमित पाटील आणि ज्ञानदीप जाधव कृपया आपण नाणेफेक करून सामन्याला सुरुवात करावी. शिवतीर्थ गावकरी भाऊ विरुद्ध मित्रत्व संघाने आपली बॅटिंग ऑर्डर द्यावी. कृपया सामना पंच आपली वाट पाहतात. मित्रत्व संघ व्यवस्थापक कर्णधार कृपया आपण बॅटिंग ऑर्डर द्यावी आणि नाणेफेक करून द्यावी. गुरुप्रसाद तोरणकर कार्यालयाशी संपर्क साधा.
पुन्हा या ठिकाणी दीपोत्सव कार्यक्रम सादर होणार आहे. या कार्यक्रमासाठी ज्या ज्या शिवभक्तांनी श्री रामेश्वराच्या चरणी आपला भक्तिभाव अर्पण करून या ठिकाणी दीप लावण्यासाठी नावं दिली त्या देणगीदारांची नाव याप्रमाणे: तीर्था मंगेश जाधव 5 दिवे, भूमी मंगेश जाधव 5 दिवे, वैष्णवी पांडुरंग नरवणे 10 दिवे, महेश आनंद देवरुखकर 5 दिवे, अभिजित केशव गुरव 1 दिवा, सचिन पाटील 11 दिवे, सचिन लिंगायत 10 दिवे. अजूनही ज्या शिवभक्तांना श्रीदेव रामेश्वराच्या चरणी आपला भक्तिभाव अर्पण करायचा असेल त्यांनी कृपया आपली नावं लवकरात लवकर उत्सव मंडळाच्या कार्यालयामध्ये येऊन द्यायचे. पंच रणजित जाधव क्रिकेटच्या पटांगणावरती इथंच आहेस ना. गुरुप्रसाद सोडणकर आपण कुठे असाल तर क्रिकेटच्या पंचाला भेटायचं आहे. गुरुप्रसाद सोडणकर क्रिकेटच्या पटांगणावरतून आजच्या दिवसाचा तिसरा राऊंड आणि आजपासून 118 म्हणजे हा 119वा राऊंड आहे. या आपल्या कार्यक्रम पत्रिकेतील ते आजपासून जे सामने यापुढे जे सामने आहेत ते सर्व 6-6 षटकांचे होते. क्रिकेटचे सामने 6-6 षटकांचे होते. तरी संबंधित संघाच्या खेळाडूंनी कर्णधाराने याची नोंद घ्यायची. आता यापुढील सामने सर्व 6 षटकांचे होते. रामेश्वराच्या या क्रीडा नगरीमध्ये कबड्डीचे सामने खेळवले जातात, क्रिकेटचे सामने खेळवले जातात. या खेळाडूंसाठी खास पाण्याची व्यवस्था, भिजलेली पाण्याची व्यवस्था या ठिकाणी करण्यात आलेली आहे. यावर्षी या ठिकाणी पहिले 2 दिवस म्हणजे बुधवार आणि गुरुवार श्रीदेव रामेश्वराच्या शिवरात्री उत्सवाचा पहिला दिवस आणि दुसरा दिवस रामेश्वराचे भक्त प्रमोद बाळा पाटील, संतोष आत्माराम सोळंकर, वीरेश पाटील, गुरुप्रसाद सोळंकर, शंकर कदम आणि शंकर कदम या शिवभक्तांकडून रामेश्वर भक्तांकडून गेले 2 दिवस या ठिकाणी भिजलेली पाण्याची व्यवस्था करण्यात आली होती. आजपासून म्हणजे उत्सवाचा 3रा दिवस, 4था दिवस आणि 5वा दिवस असे करून 3 दिवस खेळाडूंसाठी पाण्याची व्यवस्था, भिजलेली पाण्याची व्यवस्था या ठिकाणी उत्सव मंडळाचे आमचे प्रमुख मार्गदर्शक, उत्सव मंडळाचे आधारस्तंभ आदरणीय श्री सुदर्शनभाई सोडणकर यांकडून पुढील 3 दिवस या ठिकाणी पाण्याची व्यवस्था करण्यात आलेली आहे. उत्सव मंडळाच्या वतीने मी या सर्व शिवभक्तांना धन्यवाद देतो. कबड्डी खुला गट दोन्ही संघांना मी गेली अनेक वेळा पुकार दिलेला आहे, परंतु अजूनही दोन्ही संघ या ठिकाणी उपस्थित होताना दिसत नाहीये. कृपया आपल्याला शेवटची 5 मिनिटं या ठिकाणी दोन्ही संघांना देण्यात येत आहे. कबड्डी खुला गट
खुलागाव दोन्ही संघाला शेवटची 5 मिनिटं या ठिकाणी देण्यात येत आहे. कबड्डी खुलागाव आपल्याला शेवटची 4 मिनिटं आपली शिल्लक राहिली आहेत. दोन्ही संघाने कृपया आपली गाडी घेऊन पटांगणाचा ताबा घ्यावा. SSM विरुद्ध दोस्तिको कबड्डी खुलागाव शेवटची 4 मिनिटं दोन्ही संघाला 5 मिनिटं देण्यात आली होती. शेवटची 4 मिनिटं शिल्लक आहे. SSM विरुद्ध दोस्तिको संघ या ठिकाणी उपस्थित झालेला आहे. संघाला या ठिकाणी उपस्थित करतो आहे. 4 मिनिटं आपल्यासाठी शिल्लक राहिली आहेत. आपल्या समोर खेळणारा दोस्ती संघ या ठिकाणी उपस्थित झालेला आहे. चला लवकर आपल्याला फक्त 4 मिनिटं शिल्लक राहिलेली आहे. दत्तप्रसाद तोरणकर उपमुन्ना तोरणकर आपण कार्यालयात संपर्क साधावा. मालक आदरणीय समीर बांबू ओळख करीत होते. त्यांच्यासोबत उद्योगाचे जिल्हा प्रमुख गुरुप्रसाद तोरणकर हा सामना या ठिकाणी खेळवला जातो. पंचायत तोरणकर बापू तोरणकर